11th केमिस्ट्री आपला चॅप्टर चालू होता सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमधल्या सम बेसिक कन्सेप्ट या चॅप्टरमध्ये आपण स्टडी करणार आहोत. कालच्या लेक्चरमध्येच हा आपण चॅप्टर स्टार्ट केला होता. मग याच्यामध्ये फर्स्टच पॉईंट आपण बघितला आहे स्ट्रक्चरल रिप्रेझेंटेशन ऑफ ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स. ऑर्गॅनिक मॉलिक्युलचं स्ट्रक्चर कसं रिप्रेझेंट करायचं. मग 10th मध्ये तुम्हाला डॅश स्ट्रक्चर आणि इलेक्ट्रॉन डॉट स्ट्रक्चर झालं होतं, ते पण आपण रिवाइज केलं. त्यानंतर आपण बघितलं कंडेन्स स्ट्रक्चर, कसे आपण त्यातले सम बॉन्ड किंवा ओव्हरऑल ऑल बॉन्ड जे ऑल कोव्हॅलंट बॉन्ड असतील किंवा त्यातले सम ऑफ देम बॉन्ड्स काय करतो आपण रिमूव्ह करतो आणि स्ट्रक्चर लिहितो, त्याला कंडेन्स स्ट्रक्चर म्हणतात. आणि झिगझॅग स्ट्रक्चर होतं ते तुमच्या आपण झिगझॅग मॅनरमध्ये दाखवतो. ते इंटरसेक्शनला कार्बन असतो आणि जे टर्मिनल्स असतात तिथं कोणता असतो मिथाइल ग्रुप CH3 ग्रुप असतो. हे झिगझॅग स्ट्रक्चरमध्ये बघितलं होतं. आजच्या लेक्चरमध्ये आपण त्याचा पुढचा पार्ट स्टडी करणार आहोत. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. ड्रॉविंग द मॉलिक्यूल इन 3 dimensions. Most organic molecules have 3 dimensional shape. Most of the organic molecule कसे आहेत तर 3 dimensional shape मध्ये आहेत. 4 different methods are used to represent 3 dimensional molecules on plain paper. आता याच्यामध्ये 4 different methods आहेत जे पेपरवर 3 dimensional molecule रिप्रेझेंट करण्याच्या. त्याच्यामध्ये फर्स्ट मेथड आहे बघा वेज फॉर्म्युला. तर याच्यामध्ये कसं मॉलिक्यूल रिप्रेझेंट केलं जातं किंवा कसा मॉलिक्यूल काढला जातो. वेज फॉर्म्युलामध्ये द 3 dimensional 3D view of a molecule can be represented on a plain paper by representing single bonds using wedge. ती लाईन जी दिसते तुम्हाला सॉलिड लाईन त्याला म्हणतात सॉलिड वेज लाईन. जी डार्क लाईन दिसते तर आहे बघा ही डार्क लाईन. बघा ही जी डार्क लाईन दिसते तुम्हाला ही जी डार्क लाईन दिसते ती काय सॉलिड वेज लाईन त्याला म्हणतात सॉलिड वेज लाईन. आता लाईन्स लक्षात घ्या. त्याच्यानंतर डॅशड वेज लाईन. आता डॅशड वेज लाईनमध्ये काय दिसतात तुम्हाला डॅश दिसतात. त्यानंतर नॉर्मल लाईन हे बघा हे डॉटेड लाईन दिसते ती डॅशड वेज लाईन आणि ही जी लाईन आहे ती नॉर्मल लाईन. म्हणजे एक सॉलिड वेज लाईन समजली. त्यानंतर डॉटेड किंवा डॅशड वेज लाईन किंवा त्याला डॉटेड पण म्हणतात. आणि नॉर्मल लाईन म्हणजे नॉर्मल आपला बॉन्ड असतो तशी नॉर्मल लाईन. अ सॉलिड वेज आता ह्यातली सॉलिड वेज लाईन आहे जी वरची डार्क दिसते ती तुम्हाला अ सॉलिड वेज इज रिप्रेझेंट अ बॉन्ड प्रोजेक्टिंग अप फ्रॉम द पेपर टुवर्ड्स द रीडर. आता ती सॉलिड लाईन काय इंडिकेट करते तर जो पेपर असतो तुमचा पेपर टुवर्ड्स द रीडर टुवर्ड्सच्या रीडरकडे ते दाखवतात. अ डॅशड वेज लाईन इज युज्ड टू रिप्रेझेंट बॉन्ड जॉईनिंग बॅकवर्ड. आता जर बॅकवर्डला असेल बॉन्ड एखादा बॅकवर्डला एखादा मॉलिक्यूल असेल तो जॉईन करण्यासाठी काय करतात ती डॅश लाईन्स वापरतात. म्हणजे बॅकवर्डला असेल मॉलिक्यूल तर बिलो द पेपर अवे फ्रॉम द रीडर. मग ती आता बॅकवर्डला आणि बिलो द पेपर अवे फ्रॉम द रीडर रीडरच्या अवे असणार आहे सॉलिड लाईन टुवर्ड्स द रीडर. आणि जी डॉटेड लाईन असते ते अवे फ्रॉम द रीडर किंवा बॅकवर्ड साईडला किंवा बिलो असेल. नॉर्मल लाईन्स डिपिक्ट बॉन्ड्स इन द प्लेन ऑफ पेपर. जी नॉर्मल लाईन आहे ती काय इंडिकेट करते तर प्लेन ऑफ पेपर. बघा समजलं का. सॉलिड वेज लाईन काय असते टुवर्ड्स द रीडर ज्या साईडला आहे त्याच्या तिकडे दाखवण्यासाठी ती टुवर्ड्स द रीडर असते किंवा अबव असते. आणि जी ही डॉटेड लाईन तुमची आहे किंवा डॅशड लाईन आहे ती काय असते बिलो किंवा प्लेनच्या बॅकवर्ड साईडला मॉलिक्यूल असेल तर ते दाखवण्यासाठी किंवा अवे फ्रॉम द रीडर. आणि जी नॉर्मल लाईन असते ती प्लेन ऑफ द पेपर प्लेनमध्ये असले हे इंडिकेट करतं. हे बघा आता ह्या फिगरमध्ये तुम्हाला सगळ्या लाईन्स वगैरे दिसत आहेत. सगळ्या लाईन दाखवल्यात तर लक्षात इथं दाखवलं ह्या फिगरवरनं तुम्हाला समजतं जे नॉर्मल लाईन आहे त्यानंतर सॉलिड लाईन आहे सॉलिड वेज लाईन आहे किंवा डॉटेड लाईन आहे किंवा त्याला डॅश लाईन पण म्हणतात. मग आता बघा ही जी लाईन आहे ती वेज लाईन झाली. ही जी लाईन आहे डॉटेड लाईन आहे ही जी आपली नॉर्मल लाईन. आता नॉर्मल लाईन काय इंडिकेट करतं बॉन्ड्स इन द प्लेन ऑफ पेपर. प्लेनमध्ये प्लेन ऑफ पेपरमध्ये असेल तर ते बॉन्ड्स जे असतात ते नॉर्मल लाईन इंडिकेट करते. म्हणजे हा एच आणि हा एच काय तुमचे प्लेन ऑफ पेपर आहेत. त्याच्यानंतर ही काय करते बिहाइंड द प्लेन किंवा बॅकवर्ड साईडला बिलो द प्लेन बिलो बिहाइंड किंवा बिलो द प्लेन जास्त करून बिलो लक्षात ठेवा. बिलो द प्लेन बॅकवर्ड साईडला असतो मॉलिक्यूल. मग हे काय असणार आहे बिलो द प्लेन. आणि सॉलिड लाईन काय सांगते अबव द लाईन. समजलं का. बघा अबव द पेपर असेल. परत आणि एकदा सांगते वाटल्यास जी नॉर्मल लाईन असते ती काय असते बॉन्ड्स इन द प्लेन ऑफ पेपर. नॉर्मल लाईन इंडिकेट करते बॉन्ड्स इन द प्लेन ऑफ पेपर. त्याच्यानंतर जी डॉटेड लाईन असते किंवा त्याला डॅश लाईन पण म्हणतात
ती डॅश लाईन काय इंडिकेट करते, बॉन्ड्स गोईंग बिलो द प्लेन, ते बॉन्ड कुठे जातात, बिलो द प्लेनला जातात. आणि जी सॉलिड वेज लाईन काय इंडिकेट करतं, तर बॉन्ड प्रोजेक्टिंग अबव द पेपर, बॉन्ड कुठे असतात, तर अबव द पेपर असतात. समजलं का बघा वेज फॉर्म्युला, फक्त 3 लाईन आहेत, ह्या 3 लाईनवरून हा फॉर्म्युला कॅल्क्युलेट केला जातो. सॉलिड लाईन असेल तर अबव द प्लेन किंवा अबव द पेपर, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असतील प्लेनमध्ये असतील तर आपली नॉर्मल लाईन, आणि डॅश लाईन असेल किंवा डॉटेड लाईन असेल तर बिलो द पेपर राहील मला वाटते लक्षात. वेज फॉर्म्युला. वेज फॉर्म्युला नंतर नेक्स्ट रिप्रेझेंटेशन आहे बघा, फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला और क्रॉस फॉर्म्युला. कोणता आहे, 3D डायमेन्शन मधले हे फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला और क्रॉस फॉर्म्युला. इन दिस रिप्रेझेंटेशन a 3-dimensional molecule is projected on a plane of paper. 3-dimensional molecule कशामध्ये प्रोजेक्ट केला जातो, तर प्लेन ऑफ पेपर मध्ये. अ फिशर फॉर्म्युला कॅन be drawn by visualizing the molecule with its main carbon chain vertical. आता हा मॉलिक्यूल कसा दिसतो फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला मध्ये, मेन व्हर्टिकल चेन सारखं ते दिसतं. इच कार्बन ऑन व्हर्टिकल चेन इज रिप्रेझेंटेड बाय क्रॉस. आता जो एक प्रत्येक कार्बन व्हर्टिकल चेन मध्ये कसं करतो, जो क्रॉसचा मधला सेंटर असेल किंवा क्रॉसनं ते कार्बन इंडिकेट केला जातो. द कन्व्हेन्शन इज दॅट द हॉरिझॉन्टल लाईन्स ऑफ द क्रॉस रिप्रेझेंट प्रोजेक्टिंग अप फ्रॉम द कार्बन. आता ज्या हॉरिझॉन्टल लाईन्स असतील, आता तुम्हाला हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल समजतं, डायग्राम बघितल्यानंतर पण तुमच्या लक्षात येईल ते स्ट्रक्चर बघितल्यानंतर. हॉरिझॉन्टल लाईन काय इंडिकेट करते, तर बॉन्ड्स प्रोजेक्टिंग अप फ्रॉम द कार्बन, बॉन्ड प्रोजेक्टिंग म्हणजे अप कार्बनच्या वरती असतात, अप फ्रॉम द कार्बन. आणि व्हर्टिकल लाईन गोइंग टू रिप्रेझेंट द बिलो द कार्बन, व्हर्टिकल लाईन काय रिप्रेझेंट करतात, तर बिलो द कार्बन. आता इथं फिगर आहे बघा, आता याच्यामध्ये फिशर प्रोजेक्शन आणि त्याचा वेज फॉर्म्युला पण दिलाय, वेज प्रोजेक्शन पण आहे किंवा वेज फॉर्म्युला. आता फिशर प्रोजेक्शन हे तुम्हाला स्ट्रक्चर दिसतंय. आता हे जे हा जो सेक्शन आहे मधला, हा जो मध्ये तुमचं सेक्शन आहे तिथं काय रिप्रेझेंट करतं, तर कार्बन असतो तिथं. त्याच्या आता याच्या ज्या त्याच्या थ्रू तुमच्या व्हर्टिकल लाईन आणि हॉरिझॉन्टल लाईन्स, आता ही जी काय होईल हॉरिझॉन्टल लाईन होईल, ही काय होईल व्हर्टिकल लाईन होईल. मग आता हॉरिझॉन्टल लाईनवर काय आहेत, HOH आहेत. मग ते मॉलिक्युल्स कुठं असणार आहेत, तुमच्या हॉरिझॉन्टल लाईनचे अप असतात, वरती असतात, अबोव द कार्बन. आणि व्हर्टिकल लाईनचे ते काय असतात, तर बिलो द कार्बन असतात, बिलो द प्लेन असतात किंवा बिलो द कार्बन. समजलं का बघा, हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल काय रिप्रेझेंट करतात. तसाच याचा वेज फॉर्म्युला पण काढला. आता वेज फॉर्म्युलामध्ये सॉलिड लाईन आणि पण डॉटेड लाईन दाखवतो. मग सॉलिड लाईन काय असतं, टुवर्ड्स द रीडर किंवा अप अबोव द प्लेन. जे सॉलिड लाईन असते ते अबोव द प्लेन. आलं का बघा, तुमची हॉरिझॉन्टल लाईन काय अबोव द प्लेन दाखवले त्यांनी, ते मॉलिक्यूल अबोव द प्लेन आहे. आणि हा पण काय अप किंवा अबोव द प्लेन सॉलिड लाईन. आणि जी डॅश लाईन किंवा डॉटेड लाईन काय दाखवतं, बिलो द प्लेन. मग इथं पण हे काय बिलो द मॉलिक्युल्स असतात जे व्हर्टिकल लाईनला असतात ते. समजलं का बघा फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला. तसाच खाली पण दिला बघा तुम्हाला दुसरा फॉर्म्युला. तर इथं काय 2 कार्बन आहेत या फॉर्म्युलामध्ये. कोणते कोणते कार्बन असतील, हा एक कार्बन आणि हा एक कार्बन. व्हर्टिकल लाईनवर जे तुमचे सेक्शन असतात, जिथं ते इंटरसेक्ट होतं किंवा जिथं जे सेक्शन असतात तिथं काय असतो, कार्बन असतो. तिथं काय असणार, HCOOH OH. आता इथं काय असतील सांगा, आता ही हॉरिझॉन्टल रोज मधले कार्बन आहेत का, हे हॉरिझॉन्टल रो आहेत. हॉरिझॉन्टल मधले HOH ते काय असतील तुमचे अप द प्लेन किंवा अबव द कार्बन, अबव द प्लेन, कार्बनच्या वरती असतात. त्यामुळे ते सॉलिड लाईन दाखवलेत आहेत का, इथं सॉलिड लाईन दाखवलेत. आणि हा सेंटरचा इथला कार्बन आहे, इथं काय आता नॉर्मल लाईन आहे ती तुमची, तो कार्बन असणार आहे त्याला. म्हणजे काय असतील, हा कार्बनला बघा HOH COH आणि कार्बन. त्याच्यानंतरचा हा जो दुसरा कार्बन आहे बघा, हा इथे कार्बन, इथे एक इंटरसेक्शन आहे, तिथे एक कार्बन आहे त्याला पण. हा जे हॉरिझॉन्टल आहेत ते काय तुमचे HOH. आणि वरती हा CH3 काय आहे, तो बिलो द प्लेन. जे व्हर्टिकल लाईनवर असतील ते बिलो द प्लेन असतात किंवा बिलो द कार्बन असतात. समजलं का बघा आता तुम्हाला फिशर प्रोजेक्शन आणि वेज फॉर्म्युला. फिशर प्रोजेक्शन इज मोर कॉमनली युज्ड इन कार्बोहायड्रेट केमिस्ट्री. हे जास्त करून कार्बोहायड्रेट केमिस्ट्रीमध्ये यूज केलं जातं. म्हणजे ग्लुकोज, फ्रुक्टोज, गॅलॅक्टोज वगैरे त्याचे जे स्ट्रक्चर्स आहेत ते हे फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युलाने काय केले जातात, कॅल्क्युलेट केले जातात. तुम्हाला माहिती आहे तर ग्लुकोजचं स्ट्रक्चर मॉलिक्युलर फॉर्म्युला तर माहीत असेल, C6H12O6. हे जे स्ट्रक्चर आहे ते काय केलं जातं, या फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युलामध्ये अशा व्हर्टिकल लाईनमध्ये हे दाखवलं जातं. हे फिशर प्रोजेक्शन जेव्हा 12thला आपण बायोमॉलिक्युल्स हा चॅप्टर स्टडी करू, त्याच्यामध्ये आहे तुम्हाला स्ट्रक्चर फिशर प्रोजेक्शनचं, तेव्हा आपण ते स्टडी करूया. लक्षात ठेवा, जे कार्बोहायड्रेट केमिस्ट्री म्हणजे जिथं शुगर वगैरे त्याचा स्टडी केला जातो कार्बोहायड्रेटचा, तिथं हे फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युले यूज केले जातात. आता थर्ड टाईप आहे आता न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला.
In this method, projection of a three-dimensional molecule on the plane of paper is drawn by visualizing the molecule by looking through a carbon-carbon single bond. In such case, carbon-carbon single bond is not visible. त्याच्यामध्ये तो carbon-carbon single bond काय तो visible दिसत नाही. A convention is followed to represent the front carbon by a point. आता जो फ्रंट कार्बन असेल म्हणजे समोरचा जो कार्बन असतो तो काय रिप्रेझेंट करतो तर एक पॉइंटने दाखवतात. अँड द रेअर कार्बन बाय अ सर्कल. दुसरा रेअर कार्बन असेल तो कशाने दाखवतात तर सर्कलने दाखवतात अराउंड इट. अँड द रिमेनिंग 3 bonds टू इच ऑफ दीज 2 कार्बन्स आर ड्रॉन लाईक स्पोक ऑफ द व्हील. अँड त्याचे जे हायड्रोजन असतील किंवा त्याचे जे रिमेनिंग बॉन्ड्स असतील ते कसे दाखवतात तर एखाद्या व्हीलच्या स्पोकसारखं दिसतं. ते आता डायग्राम बघितल्यावर किंवा स्ट्रक्चर बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल ते कसं असतं ते. कन्व्हेन्शनली 3 bonds आर ॲट द फ्रंट कार्बन आर shown to radiate from the center of the circle which is the front carbon, and the 3 bonds at the rear carbon are shown to radiate from the circumference of the circle. shows representation. याच्यामध्ये तर आपण ते जवळ तर दाखवू शकतो किंवा लांब तर. आता बघा इथं CH3 इथेन मॉलिक्यूल तुम्हाला रिप्रेझेंट केलाय. CH3 न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला. मग आता CH3 मध्ये किती कार्बन आहेत सांगा. 2 कार्बन आहेत. CH3 हा एक कार्बन आणि हा एक कार्बन, हे 2 कार्बन. मग ह्यातला जो फ्रंट कार्बन आहे जो फर्स्ट कार्बन आहे हा फर्स्ट कार्बन आपण कोणताही फर्स्ट कार्बन कन्सिडर करा. मग ह्यातला जो एक कार्बन आहे तो आपण काय कन्सिडर करतात तर एक पॉईंटनं कन्सिडर करतात. इथे दाखवते मी तुम्हाला स्ट्रक्चर. ते काय करतात पॉईंट इथं दिसतोय तुम्हाला सेंटरला. इथं हा पॉईंट दिसतोय बघा सेंटरला एकदम. फक्त एक पॉईंट कन्सिडर करतात फ्रंट कार्बन आणि रेअर कार्बन त्याच्या भोवती एक सर्कल असा एक गोल सर्कल काय येतो तुमचा रेअर कार्बन. मग त्याच्यात राहिले काय 3 हायड्रोजन फक्त रिप्रेझेंट करायचे. 2 कार्बन आपण रिप्रेझेंट केले. जो डॉट आहे तो फ्रंट कार्बन रिप्रेझेंट करतो. जो सर्कल आहे ते काय रेअर कार्बन किंवा दुसरा कार्बन रिप्रेझेंट करतं. त्याच्यानंतर राहिलेले 3 बॉन्ड. आता ह्या कार्बनचे 3 बॉन्ड आहेत आणि ह्या कार्बनचे 3 बॉन्ड. मग ते स्पोक ऑफ व्हीलचे जे जशा स्पोक असतात तसं ते दिसतं. मग काय दिसतं बघा ह्या कार्बनचे 3 हायड्रोजन काढायचे एकदम. एकतर ह्या फक्त ह्या कार्बनचे आपण काय काढले 3 हायड्रोजन काढले. पहिल्यांदा ही मेथड काढून घ्यायची. जे तुमचा फ्रंट कार्बन आहे फ्रंट कार्बनचे काय काढले 3 हायड्रोजन. त्यानंतरचे नेक्स्ट काय करायचं जे तुमचे रेअर कार्बन असतात रेअर कार्बनचे हायड्रोजन. एकतर हे जे तुमचे फ्रंट कार्बनचे हायड्रोजन आहे 2 मेथडने हे आपण रिप्रेझेंट करू शकतो. त्याच्या एकदम जवळ तर असतात किंवा एकमेकांपासून खूप लांब असतात. समजा जर हे तुम्ही एकमेकांच्या जवळ काढले असे ह्याच्या एकदम जवळ काढले ते त्याच ह्याच्यातून काढायचे. हे बघा इथं दिसते तुम्हाला ह्या सर्कल बाहेरच्या सर्कल ह्याच्यातून काढायचे. जर ह्या पॉईंटपासून काढल्या तर ते फ्रंट कार्बनचे होतात म्हणजे जो त्या पॉईंटचे होतात. जर तुम्ही इथून काढले तर ह्या कार्बनचे होतात आणि इथून काढले तर कशाचे होतात तर ते मॉलिक्युल्स रेअर कार्बनचे होतात. मग काढताना स्ट्रक्चर काढताना तुम्ही रेअर कार्बनचे त्या कार्बनला दाखवायचे. एकतर आपण त्याच्या जवळ काढू शकतो एकतर एकदम त्याच्या जवळ असतात. हे बघा एकदम याच्या जवळ असतात असं स्ट्रक्चर असतं किंवा इतर तर असतील एकदम याच्या जवळ असणारं स्ट्रक्चर असतं किंवा एकमेकांपासून इक्वी डिस्टन्सवर असतात. जसं हे कॉन्फिगरेशन आहे बघा इक्वी डिस्टन्सवरचं. हे जे तुम्हाला दिसतंय हा तुमचा बाहेरचा रेअर कार्बन त्याचे हे तुमचे हायड्रोजन्स हा एक हायड्रोजन हा आतल्याचा आहे हा एक हायड्रोजन. एकमेकांना काय दिसतात हे इक्वी डिस्टन्स दिसतात बघा. मग हे 2 प्रकारे करता येतं. एकमेकांच्या जर जवळ असतील बघा फ्रंट कार्बन आणि रेअर कार्बनची जर हायड्रोजन एकमेकांच्या जवळ असतील इथे दिसते तुम्हाला हायड्रोजन. पहिल्यांदा काय करायचं पॉईंट काढायचं एक पॉईंट शार्प पॉईंट. त्याच्यातले तुमचे 3 हे हायड्रोजन ह्या पॉईंट इंडिकेट करणार आणि त्याच्या भोवती काय असतो तर तुमचं एक रेअर कार्बन. परत त्या रेअर कार्बनचे परत काय काढतो आपण हायड्रोजन. एकमेकांच्या जवळ जर असे काढला तुम्ही हे हा कार्बन असेल हा फ्रंट कार्बनचे झाले. रेअर कार्बनचं तिथं एक आणि हा इथं एक असे 3 हायड्रोजन आपण काढू शकतो. म्हणजे इथं एक एच हे एच आणि टोटल CH3 हा मॉलिक्यूल आपला होतो. मग जर हे जर एकमेकांपासून इक्वी डिस्टन्सवर असतील ते जर स्ट्रक्चर काढायचं असेल इक्वी डिस्टन्सचं बघा काय काढणार तुम्ही हे असं तुमचा हा झाला कुठला कार्बन रेअर कार्बनचा झाला. हा पॉईंट हा तुमचा फ्रंट कार्बन येणार तर त्याच्यावरती काय असणार आहे रेअर कार्बन आणि ते एकमेकांपासून इक्वी डिस्टन्स म्हणजे समजा इथं एक आणि इथे एक मॉलिक्यूल असे एकमेकांना काय झालं इक्वी डिस्टन्स. मग इक्वी डिस्टन्स असं कॉन्फिगरेशन एकमेकांपासून लांब असतील हायड्रोजन एकमेकांपासून लांब असतील तर त्याला म्हणायचं स्टॅगर्ड कॉन्फिगरेशन किंवा कन्फर्मेशन. आणि जे एकमेकांच्या जवळ असतील तर त्याला म्हणतात इक्लिप्स्ड कॉन्फिगरेशन किंवा कन्फर्मेशन. समजलं का बघा तुम्हाला कसं काढायचं. फक्त इथं काय लक्षात ठेवायचं तर जो पॉईंट फ्रंट कार्बन इंडिकेट करतो त्याचे हायड्रोजन काढायचे त्या पॉईंटमधून आणि जो त्याच्या भोवती सर्कल काढायचा तो तुमचा येतो तो रेअर कार्बन येतो आणि परत त्याचे कार्बन एकतर त्याच्या एकदम जवळ दाखवू शकतात. जवळ आलं तर तुमचं इक्लिप्स्ड कन्फर्मेशन होतं किंवा एकमेकांपासून खूप लांब जेवढं होतील तेवढं इक्वी डिस्टन्सवर एकमेकांपासून ठेवायचे त्याला म्हणायचं स्टॅगर्ड कन्फर्मेशन. समजलं का बघा न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला हा इथेनचं रिप्रेझेंटेशन आहे. 4th
लास्टचं रिप्रेझेंटेशन आहे सॉ हॉर्स ऑर अँटीड्रॉन ऑर प्रिस्पेक्टिव्ह फॉर्म्युला. सॉ हॉर्स फॉर्म्युला म्हणतात त्याला. इन दिस रिप्रेझेंटेशन अ कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड इज रिप्रेझेंटेड बाय अ लॉंग स्लांटिंग लाईन. आता कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड कसं रिप्रेझेंट करतात तर लॉंग एकदम स्लांटिंग लाईन असते, एकदम लॉंग लाईन काढायची. द लोअर एंड ऑफ द लाईन रिप्रेझेंट द फ्रंट कार्बन. लोअर एंडला काय रिप्रेझेंट करतं फ्रंट कार्बन अँड अप्पर एंड काय रिप्रेझेंट करतात द रेअर कार्बन. द रिमेनिंग 3 बॉन्ड्स ॲट द 2 कार्बन्स आर शोन टू रेडिएट फ्रॉम द रिस्पेक्टिव्ह कार्बन्स. मग रिमेनिंग जे बॉन्ड असतील ते त्याचे रेडिएटिव्ह कार्बन म्हणजे त्याचे जे दुसरे बॉन्ड असतील ते तिथं काढायचे. ॲज द सेंट्रल कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड इज ड्रॉन रॅदर इलॉंगलेटेड द बॉन्ड्स रेडिएटिंग फ्रॉम द फ्रंट अँड रेअर कार्बन्स डू नॉट इंटरमिंगल. फिगर आता ही फिगर ती दाखवली बघा तुम्हाला. सॉहॉर्स मॉडेल ऑफ इथेन. इथेनमध्ये काय असतं आपलं CH3 एक लाईन काढायची स्लॅन्टिंग सारखं दिसते बघा. ही लाईन अशी लाईन काढायची तुम्हाला स्लॅन्टिंग सारखं दिसतं. त्याच्यामध्ये जो इथं लोअर कार्बन असतो तो काय असतो फ्रंट कार्बन. टॉपचा जो अप्पर कार्बन असेल तो काय असतो तुमचा रेअर कार्बन. मग आता याच्यामध्ये ह्या कार्बनचे काय आपल्याला हायड्रोजन दाखवायचे डायरेक्ट फक्त त्याचे बॉन्डचे आपल्याला काय दाखवायचे हायड्रोजन दाखवायचे. इतकंच करायचं बाकी त्याच्यामध्ये काय करायचं नाही. इथं पण काय होतं हे आपण दोन्ही पद्धतीने दाखवू शकतो. एकमेकांच्या इथं खाली असे जवळ दाखवू शकतात किंवा एकमेकांपासून होता होईल तेवढे पॉसिबल लांब दाखवता येतात. इथं एकदम लांब दाखवलेत बघा, इथं एकदम जवळ दाखवलेत. मग हे दोन्ही इक्लिप्स अँड स्टॅगर्ड कन्फर्मेशन सारखं पण आपण हे सॉहॉर्स दाखवू शकतो. असंही दाखवता येते. एक तर एकमेकांच्या जवळ अप्पर कार्बनचे जे असतील ते एकमेकांच्या थोडी 2 जवळ दाखवू शकतो किंवा 2 असं दाखवता येतं. समजलं का बघा. सॉहॉर्स मॉडेल फक्त एक स्लांट काढल्यासारखं काढायचं. स्लॅन्टिंग लाईन काढायची. त्या लाईनमध्ये लोअरला एक कार्बन आणि अप्परला एक कार्बन. मग लोअरचा जो कार्बन असेल तो फ्रंट कार्बन इंडिकेट करतात आणि वरचा जो कार्बन असेल तुमचा अप्परचा तो रेअर कार्बन आणि त्याचे फक्त हायड्रोजन दाखवायचे. एकतर एकमेकांपासून खूप इक्विडिस्टन्सवर दाखवू शकतो, लांब दाखवू शकतो किंवा जवळ पण एकमेकांच्या हे काय करता येतात तुम्हाला दाखवता येतात. समजलं का बघा. हे सॉहॉर्स फॉर्म्युला ऑफ इथेन. फक्त हे जे फॉर्म्युले आहेत हे व्यवस्थित बघा. आता कुठले कुठले बघितले आपण बघा. हे सॉहॉर्स बघितलं, त्याच्यानंतर फिशर प्रोजेक्शन, न्यूमन प्रोजेक्शन. हे जे व्यवस्थित काय करायचे फॉर्म्युले व्यवस्थित करा म्हणजे तुम्हाला येतं लिहिता, काय अवघड नाही येत. वेज फॉर्म्युला सगळ्यात सोपा. वेज फॉर्म्युलापासून असं व्यवस्थित याचे प्रॅक्टिस करा फॉर्म्युला लिहिण्याचे. इम्पॉर्टंट आहे हा फॉर्म्युला. आपल्याला पुढं पण भरपूर ठिकाणी हे लागतात हे फॉर्म्युले. हे जर तुम्हाला माहीत असले परफेक्ट तर तुम्हाला याचे स्ट्रक्चर वगैरे सगळे ड्रॉ करता येतात. आजचं लेक्चर आता आपण इथं स्टॉप करतोय. नेक्स्ट लेक्चरला याचा पुढचा पार्ट आपण स्टडी करूया. थँक्यू.